लग्न ही अशी गोष्ट आहे ज्याचं झालं नाही त्याला करावं असं वाटतं आणि ज्याचं झालंय ते समजून जा. असो, आज आपण अशीच एक कथा ऐकणार आहोत जी भयभीत तर आहे आणि तिचं नाव आहे लग्नानंतरची ती पहिली रात्र. कथा कशी वाटली मला इंस्टाग्रामवर सांगा आणि हो तुमचे काही कथा अनुभव असतील तर मला तुम्ही इंस्टाग्रामवरही सांगू शकता किंवा फेसबुक आणि ईमेल आय डीवरही. अगं सुरेखा येडी आहेस वा. तुला माहिती ते गाव कसं आहे? भुटातकेचं गाव. आणि तुला तिथे जायचंय वय. सुरेखाचे बाबा तिला बोलत होते पण सुरेखा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. 1970चा तो काळ फार जुना. त्या काळात अक्षरशः बोटावर निवडलेले एवढेच प्रेमविवाह होत असतील. त्यात सुरेखा आणि हर्षवर्धनचं एकमेकांवर प्रेम. बाबा हे बघा, जर मी लग्न केलं तर हर्षवर्धनशीच करेन, नाहीतर मला करायचं नाही, सुरेखा बोलली. पण शेवटी सुरेखाचे वडील बोलले, हे बघ सुरेखा, स्पष्ट सांगतो, त्या गावात भुताटकी आहे. मोठी मोठी नवरी ही तिकडे मारली जाते, जाळली जाते. नको का जाऊ त्याला गावी. पण सुरेखा बोलली, बाबा काय हे, तुम्ही मला यासाठी शिकवली होती का? मी फार शिकली आहे, मला ह्याच्यावर विश्वास नाही. काही दिवस गेले आणि यांच्या दोघांचं लग्न झालं. आणि लग्नानंतरची ती पहिली रात्र आली. सुरेखा आणि हर्षवर्धन हे आता घरी प्रवेश करणार. काही मंडळींनी दार अडवले, नाव घ्यायला सांगितले. सुरेखाने अक्षरशः चांगले नाव घेतले. पण जशी ती घरात आली त्यानंतर तिची परिस्थिती आता बिघडायला लागली होती. लहान मुलांसारखी ती करायला लागली होती. अक्षरशः काहीच पाऊल पुढे आले असतील पण ती बोलू लागली, हर्षवर्धन मला घरी जायचंय. आणि ती जोरात बोलली, मी हे लग्न करून चूक तर नाही केली ना? सगळीकडे शांतता पसरली. पण हर्षवर्धन बोलला, काही नाही, तिची थोडी तब्येत खराब वाटते म्हणून ही अशी बोलते, हिला सवय आहे. हर्षवर्धनने ती वेळ सांभाळली आणि काही काळानंतर दोघंही आपल्या खोलीत गेली. लग्नानंतरची ती पहिली रात्र आली. हर्षवर्धननी आपला तो दिवा विझवला आणि दोघंही झोपी गेले. पण नंतर काही वेळानंतर सुरेखाला असे वाटू लागले त्यांच्या व्यतिरिक्त देखील कोणीतरी आहे जे यांच्यावर नजर ठेवत आहे. सुरेखाने हर्षवर्धनला उठवले. हर्षवर्धनने तिकडचाच एक दिवा लावला आणि पुन्हा एकदा सगळे तपासले. तिथे कोणी नव्हते. पण सुरेखाला असे वाटत होते की कोणीतरी तिच्या खांद्यावर बसले आहे. तिला बोलणे आता जड वाटू लागत होते. कसे बसे दुसरा दिवस उगवला. लग्नानंतरचे सगळे रीतिरिवाज निभावले. पण हळूहळू सुरेखाची तब्येत आता खालवायला लागली होती. कसं बसं सुरेखाने स्वतःला सांभाळले. पण काही तासातच एक व्यक्ती हा हर्षवर्धनला बोलवायला आला. अहो पाटील, चला तिकडं खालच्या वस्तीला, त्या नांगऱ्यांच्या सुनेनी स्वतःला जाळून घेतली बघ. अरे असं कसं काय झालं? हर्षवर्धन बोलला. हर्षवर्धनने आपल्या आई वडिलांना सांगितले आणि तेही तिथे निघून गेले. पण एक गोष्ट होती जी सुरेखाला नंतर समजली. ती म्हणजे सुरेखाची मोठी वहिनी देखील होती. त्यांच्याच बाजूच्या घरात राहत होती. यांचे आणि हर्षवर्धनचे पटत नव्हते म्हणून वहिनीने वेगळा राहण्याचा निर्णय घेतला होता. गावामध्ये सगळे घाबरत होते, फक्त त्याची ती वहिनी सोडून. लग्नाच्या 3 महिन्यानंतर अक्षरशः गावी 4 बायका हे मारले गेल्या होत्या आणि काहींच्या मते भूतांनी त्यांना पछाडले होते. सुरेखाला मनातल्या मनात कुठेतरी तिची चूक लक्षात येत होती, पण ती आता काही करू शकत नव्हती. आता सुरेखाला असे वाटायचे की कोणी तिच्या खांद्यावर हात ठेवतंय आणि रात्री झोपताना तर तिला वेगवेगळे स्वप्ने येत होते. सगळ्यात दुर्दैवाचं स्वप्न म्हणजे हर्षवर्धन तिच्यासमोर मरत आहे. हर्षवर्धन उठ जरा, हे बघ मी काय स्वप्न पाहिलं. हर्षवर्धनने तिची समजूत काढली, पण दिवसेंदिवस तिची तब्येत खालावू लागली. पण ती वहिनी हिच्याकडे मागून मात्र खुश होत होती.
सहज एक दिवशी सगळे जेवायला बसताना यांनी मटण केले होते. जी सुरेखा अक्षरशः मटणाला विरोध करत होती, तिचे आता दृश्यच वेगळे होते. त्या टोपामधले सगळे ते मटण घेऊन दोन्ही हाताने ते आता खाऊ लागले होते. सुरेखा काय? हर्षवर्धनने ओरडले, पण सुरेखा ही रागारागात त्याच्याकडे बघू लागली आणि पूर्ण टोप तसाच फेकला आणि आत आपल्या खोलीत गेली. गावात चर्चा झाली की कदाचित सुरेखालाही भूताने झपाटली. हे कोण होते, काय होते, कोणालाच माहित नव्हते, पण हर्षवर्धन याच्यावर विश्वास ठेवत नव्हता. हे बघा, तिची तब्येत बिघडली, नवीन गाव, नवीन वस्ती आणि हो, असलेल्या चर्चांना उधाण, तेही भूताटकी, म्हणूनच तिला परिणाम झाले. मी तिला सगळं काही समजेल, हर्षवर्धन बोलला. पण अचानक एक दिवशी हर्षवर्धनला देखील धक्का बसला. सुरेखा झोपी असताना हर्षवर्धनची नजर तिच्याकडे गेली, तर त्यांनी पाहिले की सुरेखा ही पलंगावरून अक्षरशः काही फुटांच्या हवेवर ही तरंगत आहे. हर्षवर्धनला ते बसून धक्का बसला की सुरेखा ही हवेमध्ये तरंगत आहे, तीही झोपलेल्या अवस्थेमध्ये. तो जोरात ओरडला, पण सुरेखाने आपले डोळे उघडले आणि हर्षवर्धनकडे केले. त्यांनी पाहिले की सुरेखाचे डोळे पूर्णपणे पांढरे होते आणि सुरेखाचे दात हे वाढलेले होते आणि जणू काही तिथे रक्त लागले होते. मुळात ती सुरेखा नव्हती असे वाटत होते. तो जोरात ओरडला आणि घराच्या बाहेर गेला. अर्धे गावकरी तिथे जमले, पण सुरेखा ही आता पहिल्यासारखी होती. असे वाटत होते की काही वेळ पूर्वीची सुरेखा ही ती नव्हतीच. हर्षवर्धननी कोणाला तरी पत्र लिहिले दुसऱ्या दिवशी. 7-8 दिवस होऊन गेले असतील, पण सुरेखाची तब्येत आता खालवत चालली होती. कधी आता हातावर कापून घेणे, तर कधी विचित्र आवाजात बोलणे. हर्षवर्धनभर तिचे पटत नव्हते. एवढंच की काय, तर आजूबाजूच्या घरामध्ये जाऊन ती वाटेल ते खात होती आणि गावकरी इथे निर्णय घेणार होते की कदाचित सुरेखावर बहिष्कार टाकायचा आणि तिला गावाच्या बाहेर काढायचे. आणि एक दिवशी असेच झाले. अर्धे गावकरी यांच्या घराबाहेर जमले. हे बघा पाटील, आम्ही तुम्हाला बोललो होतो की तुमच्या बायकोचं जर आम्हाला पटले नाही तर आम्ही तिला गावाच्या बाहेर काढू. आता तर हल्ली ती जास्तच करू लागली. पण मागूनच एक व्यक्ती बोलला, स्पष्टच बोलतो, तुमच्या बायकोला देखील तिने झपाटले. आता तुमच्या बायकोला तुम्ही घेऊन जा, नाही तर. हर्षवर्धन बोलला, काय चालू आहे तुमचं? तुम्ही कशाला यांच्यावर विश्वास ठेवता? गावकरी अक्षरशः त्याच्या बायकोला घराबाहेर आणि गावाबाहेर फेकणार, पण या क्षणी मागून कोणाचा तरी चालण्याचा आवाज येऊ लागला. त्या धापेनेच सगळे सावधान झाले आणि त्यांना बघूनच सगळे नतमस्तक होऊ लागले आणि पाया पडू लागले, कारण की ते हर्षवर्धनचे मामा होते, जे एक मोठे तांत्रिक होते आणि हो, महादेवचे मोठे भक्त, जे मुळात एका ठिकाणी नसून वेगवेगळ्या ठिकाणी मोठमोठे भूत काढण्यामध्ये त्यांना मोठा अनुभव होता. जो हर्षवर्धन आधी भूतांना विरोध करत होता, आता त्यालाच विश्वास पटला होता की कुठेतरी सुरेखालाही भूतांनी पछाडलेले आहे. हर्षवर्धनचे मामा हे दरवाजाच्या उंबरठ्यावर आले आणि त्याच क्षणी बोलले, मी लांबूनच ओळखलं होतं, पण आता तर मला खात्री पटली आहे, या घरात काहीतरी असं आहे. त्यांनी त्यांच्या जवळ असलेला एक अंगारा काढला आणि थोडासा पाण्यामध्ये मिसळला. ते पाणी घेऊन पूर्ण घरामध्ये शिरकाव केला. सुरेखा आता जोरजोरात ओरडू लागली आणि शेवटचे ते ग्लास हे त्यांनी सुरेखावर सगळ्या पाण्याने ओतला. सुरेखा आता किंचाळू लागली आणि घराच्या बाहेर जाऊन जोरजोराने उलट्या करू लागली. आणि त्या क्षणी एक काळी सावली ही तिकडे निर्माण झाली आणि ती जाता जाता बोलून गेली, तुम्हाला सोडणार नाही.
हा इशारा हर्षवर्धनच्या मामाला किंवा हर्षवर्धनला नव्हताच. हा इशारा होता तो हर्षवर्धनच्या वहिनीला. सगळे गावकरी त्याच्या घराकडे बघू लागले, पण हर्षवर्धनच्या वहिनीने ही घराच्या आत गेली. दरवाजा बंद करणार, पण त्याच क्षणी हर्षवर्धनच्या वहिनीला आतमध्ये कोणीतरी जोरात खेचले. हर्षवर्धनची वहिनी घरात एकटीच राहत होती. दरवाजा स्वतःहून बंद झाला आणि आतमधनं किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. काही वेळाने दार स्वतःहून उघडले. हर्षवर्धन आणि सगळे आतमध्ये गेल्याने त्यांनी पाहिले की हर्षवर्धनची त्या वहिनीने स्वतःला गळफास लावून घेतली होती आणि एका चिठ्ठीत लिहिले होते की मीच इकडे अंधश्रद्धा पसरवायची आणि हो, काळा जादूही मीच करत असे. गावच्या प्रत्येक स्त्रीला मी मारत होते, जेणेकरून मला माझे शरीर हे तरुण होत असे. तुझ्या बायकोलाही मी मारण्याचा प्रयत्न केला, पण तुझ्या मामाने वाचवले. इकडे सुरेखाची तब्येत आता पहिल्यासारखी झाली होती, पण नंतर गावच्या त्या लोकांना तिच्या त्या वहिनीच्या इकडे काही भुताटकी जाणवू लागली. म्हणून सगळ्यांनी मिळून ते घर उद्ध्वस्त केले आणि तिथे लहानसे मंदिर बांधले. आता सुरेखा ही अगदी ठणठणीत आहे. तिला कसलाच त्रास होत नाही. जर हर्षवर्धनचे मामा आले नसते वेळेवर तर कदाचित सुरेखा ही कायमची गेली असते. म्हणून कधीतरी आपलेच जवळचे लोक हे आपल्याशी घात करत तर नाही ना, ह्याची नक्कीच काळजी घ्या. ही कथा आवडली असेल तर मला इंस्टाग्रामवर तुम्ही सांगू शकता की कशी होती. आणि हो, तुमचे काही कथा असतील तर मला सेंड तिकडे करा, tejas.story. आणि हो, फेसबुक पेज किंवा मला ईमेलवरही सेंड करू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.